हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी झुरळका। आज आपण एकाच कच्च्या फणसाचे 3 प्रकारे कसा वापर केला जाऊ शकतो हे पाहणार आहोत। इथे मी एक मोठा फणस घेतलेला आहे। फणसाचे 2 प्रकार असतात, एक कापा आणि बरका। त्यापैकी मी हा कापा जातीचा फणस घेतलेला आहे। आता आपण हा 3 पार्टमध्ये डिवाइड करून घेणार आहोत। एक भाग मी वेफर्स करणार आहे, एका भागाची मी भाजी करणार आहे आणि एक भाग पिकट ठेवणार आहे। आता आपण फणस कापायला घेऊया। फणस कापताना खूप काळजी घ्यायची आहे। अशा प्रकारे आपण फणस कापून घेणार आहोत। त्याचे बारीक असे काप करून घ्यायचे आहेत। आपण काप करून झाल्यानंतर त्याच्यातले गरे काढून घेऊन त्याचे 2 प्रकारे तुकडे करायचे आहेत। एक बारीक तुकडे करायचे, ते वेफरसाठी वापरणार आहोत। दुसरे आपण भाजीसाठी वापरणार आहोत। फणसाच्या गऱ्यांचे असे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। बिया आपण वेगळ्या करून घेतलेल्या आहेत। आता आपण हे तळून घेणार आहोत। ठेवलेले आहे तेल खूप छान गरम करून घ्यायचे। तेल चांगलं गरम झालंय। आता आपण यामध्ये हे फणसाचे जे काप आहेत थोडे थोडे करून तळून घेणार आहोत। गॅस आपण मध्यम ठेवायचे। फणसाचे वेफर करण्यासाठी शक्यतो खोबरेल तेलचा वापर केला जातो। मी इथे शेंगदाणा तेल वापरलेलं आहे। यामध्ये जे पाण्याचं प्रमाण असतं ते सगळं निघून गेलं पाहिजे, तरच ते कडक होणार। आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे। तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे, आकारही आळलेला आहे, म्हणजे बारीक झालेला आहे। आणि हा आवाज पाहू शकता तुम्ही, असा वेगळा येतोय, कुरकुरीत। सुरुवातीला मी गॅस मध्यम ठेवला होता, त्यानंतर 4 ते 5 मिनिटं मी गॅस मोठा ठेवला होता। आता मी बारीक गॅस करून हे तळून घेत आहे। साधारण याला 7 ते 8 मिनिटं लागतात। आता हे झालेले आहेत, आपण काढून घेऊया। इथे आपले सगळे वेफर तळून तयार आहेत। तुम्ही पाहू शकता, मस्त कुरकुरीत असा आवाज येते। यामध्ये आता आपण थोडं मीठ घालून घेणार आहोत। मीठ न घालता सुद्धा हे छान लागतात। मीठ खूप जास्त घालायचं नाही, हलकेसे गरम असतानाच आपण मीठ घालून घेणार आहोत। सर्व वेफर्सना व्यवस्थित लागलं पाहिजे मीठ। ही रेसिपी आपली तयार आहे। आपण हे असे 2 ते 3 महिने हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास टिकू शकतात। उपवासाला सुद्धा होऊ शकतात। तुम्हीही नक्की करून पहा। थँक्यू। पुढची रेसिपी पाहणार आहोत आपण फणसाच्या गऱ्यांची भाजी। आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया। कढईमध्ये मी आता तेल तापत ठेवलेलं आहे। भाजी इथे मी साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे। ह्या फणसाच्या बिया आहेत, त्या सुद्धा मी चिरून सोलून घेतलेल्या आहेत। तेल आता तापलेले आहे, आपण मोहरी टाकून घेऊया त्यामध्ये। मोहरी छान अशी तडतडली आहे। मी इथे 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर एक छोटा कांदा घेतलेला आहे। कांदा नाही घालायचा असेल तर तुम्ही फक्त ठेचलेला लसूणही घालू शकता। कांदा चांगला लालसर असा परतून घेऊ आपण। त्याआधी आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊ। कांदा लाल झालेला आहे। आता यामध्ये आपण
नेहमीच्या वापरातला मसाला घालायचा आहे, हळद घालायची, थोडासा हिंग घालायचा. आता आपण या बिया घालून घेऊ. साधारण 2-3 मिनिटं आपण या बिया शिजवून घ्यायचे, थोड्याशा परतून. बिया शिजण्यासाठी मी इथे अर्धा कप पाणी घालून घेते. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेते. साधारण 2-3 मिनिटं आपण या बिया शिजवून घेऊ. दोन ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण फणसाचे गरे घालून घेऊ. हे चांगले परतून घेऊ. यामध्ये मी थोडं मीठ अजून ॲड करणार आहे. दोन ते 3 मिनिटं आपण ही भाजी बारीक गॅस करून शिजायला द्यायची आहे. त्यानंतर परत उघडून बघायची आहे. जर आपल्याला गरज वाटली तर आपण त्यामध्ये पाणी ॲड करायचं. 4-5 मिनिटं झालेली आहे. भाजी परतून घ्यायची चांगली. थोडंसं पाणी ॲड करण्याची गरज आहे. मी थोडं पाणी ॲड करते त्यामध्ये, फार जास्त नाही ॲड करायचे. परत वाफेवर शिजण्यासाठी ठेवायची. आपली भाजी तयार आहे. हे गरे असे सॉफ्ट झाले की समजायचं की आपली भाजी तयार आहे. त्याचबरोबर या बिया आहेत त्या आपण टेस्ट करून बघायच्या किंवा असं ठेचून बघायच्या. तर त्या इझिली तुटत असतील तर आपली भाजी तयार आहे. ही भाजी पूर्णपणे तयार होण्यासाठी साधारण 12 ते 15 मिनिटं वेळ लागलेला आहे बारीक गॅस करून. त्याचबरोबर मी 3दा पाव पेला असं पाणी घातलेलं आहे. एकाच वेळेला सगळं पाणी घालायचं नाही. आता गार्निशिंग करू कोथिंबिरीने. त्याचबरोबर मी इथे थोडंसं ओलं खोबरंसुद्धा ॲड करणार आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू. उरलेल्या फणसाचा काही भाग मी पिकण्यासाठी ठेवला होता. 2 दिवस झाले. हा आता पिकलेला आहे. पाहू शकता तुम्ही. हे पहा, फणस आपला छानपैकी पिकला आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपण याचे सगळे गरे काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे मी सर्व पिकलेले गरे काढून तयार आहेत. हे फणसाचे गरे सोलून सुकवलेही जातात. जसं आपण आंब्याचं साठ करतो किंवा आंबा पोळी करतो त्याचप्रमाणे. त्याचबरोबर त्याच्या ह्या बिया असतात ह्या रूम टेम्परेचरला सुकवून स्वच्छ धुवून घ्यायच्या आधी. त्यानंतर त्या अशाच वाळवट ठेवायच्या. त्याचा वापर आपण जसे आपण भुईमुगाच्या शेंगा उकडवतो त्याचप्रमाणे करू शकतो. फार सुंदर लागतात. त्याचबरोबर ह्याची सुद्धा भाजी करता येते वाटण घालून किंवा सुकी मच्छी घालून सुद्धा ह्याची भाजी करता येते. अतिशय सुंदर लागते. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.